नमस्कार मित्रांनो, मी निखिल बोरकुटे स्वागत करताय तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण फुटाळा लेक पाहणार आहोत आणि त्याच्या जवळ लावलेला हेलिकॉप्टर पाहणार आहोत। Oh no! महाराष्ट्र पशु नागपूर। नमस्कार मित्रांनो, मी निखिल बोरकुटे स्वागत करते आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। आज मी आहे फुटाळा लेक जवळ। इथे एक नवीन हेलिकॉप्टर लावण्यात येत आहे जो भारतीय वायुसेनेचा आहे, जो खूपच सुंदर आहे आणि इथे आता सुशोभीकरण आणि नवीनीकरण केल्या जात आहे तलावाजवळ, जे येत्या काही दिवसात काम पूर्ण होईल आणि एक पर्यटकांसाठी चांगली मेजवानी तयार होईल या ठिकाणी। तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे हा हेलिकॉप्टर। पहा मित्रांनो, किती सुंदर आहे हा हेलिकॉप्टर। भारतीय वायुसेनेचा हेलिकॉप्टर आहे जो आता इथे फुटाळा लेकमध्ये लावण्यात येत आहे आणि इथे सौंदर्यीकरण करण्यात येत आहे। तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथून जात होतो, तर रस्त्यात हा हेलिकॉप्टर दिसल्यावर तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे थांबलो आहो आणि हा तुम्ही पाहू शकता किती सुंदर हेलिकॉप्टर आहे। हा फुटाळा लेक आहे, इथे काम पण सुरू आहे। खूपच छान आहे, सुंदर आहे, एक नंबर आहे। पहा किती सुंदर दिसत आहे हा हेलिकॉप्टर, खूपच छान दिसत आहे, खूपच चांगला आहे। इकडे मागे फुटाळा तलाव आहे, तुम्ही पाहू शकता। इथे हा नागपूरचा खूप जुना ऐतिहासिक तलाव आहे। या ठिकाणी खूप लोक फिरायला येतात सायंकाळच्या वेळेस, जास्त करून रविवारी येतात। पहा हा हेलिकॉप्टर इथे लावण्यात येत आहे। हा खूपच सुंदर दिसत आहे, भारतीय वायुसेनेचा हा विमान आहे। जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर खूपच सुंदर दिसते, हा एक नंबर दिसत आहे। आसपासचा परिसर तुम्हाला दाखवत आहे। इथे वर महाराष्ट्र पशु मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर आहे आणि इकडे हा रोड नागपूर शहरामध्ये जातो फुटाळा तलावापासून। ठीक आहे, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा।